मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन दादांचा फॅन आहे असं वक्तव्य भाजपाचे आमदार जयकुमार गोरे यांनी आज बारामतीत बोलताना म्हटलं. दादांचं काम, दादांचं कर्तृत्व आपल्याला माहित आहे. मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांचा फॅन आहे. दादांची शिस्त मी पाहिले असे अजित पवारांचं जयकुमार गोरेंनी तोंड भरून कौतुक केले. लगेचच राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी जयकुमार गोरेंना पक्षात येण्याची ऑफर दिली. बारामतीच्या नेत्यांनी जर एखाद्याला हात दिला तर दगडात देखील पाणी काढू शकतात. आमच्या दादांचे तुम्ही तोंड भरून कौतुक केले. भाऊ, तुम्ही हाडाचा कार्यकर्ता आहात. चुकतो तोच माणूस असतो. आमच्या नेत्याचा उल्लेख चांगला केला. तुमच्या डोक्यात चांगले विचार येऊ द्यात. भविष्यात चांगला विचार करा असं म्हणत भरणेंनी जयकुमार गोरेंना पक्षात येण्याची जणू ऑफरच दिली. एका खासगी हॉस्पिटल योजनेच्या शुभारंभावेळी हे नेते एकत्र आले होते. या उद्घाटनात दादा तर आहेत आणि दादांचं काम, दादांचं कर्तृत्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि राजकीय विचार आमचे विरोधात असतील पण मामा, मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन दादांचा फॅन आहे. दादांचं काम आणि मला सांगायला काय कोणाला वाटत नाही, मला सांगायला कधी वाटत नाही. आमच्या राजकीय जनतेचा गमत असा पण तरी सुद्धा दादांच्या राजकारणाच्या पलीकडे दादांची शिस्त, दादांचे धागे, दादांचं स्पष्ट वक्तव्यपणा, त्या दादांच्या दादांच्या तेव्हा दुसऱ्या कोणाचा नाही. त्यामुळे ते अशा दादांच्या हॉस्पिटल आले तेव्हा ती शिस्त हॉस्पिटलमध्ये पण मी बघितली की खूप दादांना जसं पाहिजे तसं हॉस्पिटल केलं. इटली इंग्लिश सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आता मामा असल्या आता बाकी काहीच करत नाही. चैतन्य मामासोबत असते आणि मामा आमचे आम्ही दोघं खूप जवळचे मित्र आहोत. ब्लॉक ते आम्ही 7-8 वर्ष आम्ही सोबत काम करतोय. तसं मामाला मी आमदारकीच्या बाबतीत सिनियर आहे. मामा बाकी सगळ्या जग मला सिनियर आहे. मामा आमचे खूप जवळचे मित्र आहेत आणि सगळेजण एकत्र काम करत असतो. राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही या सगळ्या गोष्टी करत असतो. मामा आमच्या तालुक्यातली डॉक्टर मंडळी आपल्या साहेबांच्या सोबत काम करतात. त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद असू द्या, आपली साथ असू द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा जय कुटुंबियाला आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. जय कुटुंबियाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बारामतीने ठरवलं एखादा मान एखाद्याला पाठिंबा एखाद्याला दिला, एखाद्या पाठीवरती जर हात दिला तर बारामतीकर दगडात पण पाणी काढू शकतात. तुम्हाला मी सांगतो का बारामतीचे नेते म्हणजे मी पण भाऊ इथं शेतकरी कुटुंब माझ्या घरातले कोणी सरपंच, आमदार, खासदार, जेडीपी सदस्य बाकीच्या गोष्टी कुणी नव्हतं. परंतु बारामतीकरांनी यशवंत बरोबर बारामतीकरांनी एकदा हात दिला बंधून. त्यामुळं भाऊ तुम्ही ज्याप्रमाणे आता आमच्या दादांचं कौतुक केलं, भाऊ तुमचं पण कामाची पद्धत मी जवळून पाहिलेली. तुम्ही पण एक हाडाचा एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही काम करता. पण भाऊ ठीक आहे, होतात चुकतो तोच माणूस असतो. आज नेत्यांचा आमचा तुम्ही एवढा उल्लेख चांगला केलेला आहे. जर असा विचार तुमच्या डोक्यात घेऊन चांगला विचार भविष्यासाठी करा. हे पण तुम्हाला मी बारामतीकरांच्या दृष्टीने निश्चित प्रकारे बंधूंना सांगतो. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी.